राष्ट्रीय महामार्ग 66 चेर कारवार जिल्ह्यातल्या अंकोला हांगासर काल सकाळी एक दरड कोसळून मोठी दुर्घटना घडली। त्या दरडेत 10 पेक्षा अधिक जण मृत्यू पावल्याची माहिती समोर येत असतात। मात्र त्याच्यातले आतापर्यंत 7 मृतदेह असा ते मिळाले असतात। 4 मृतदेह असा ते गोकर्ण हांगासरल्या एका समुद्र किनाऱ्याचेर मिळाले असतात। तसेच 3 मृतदेह असतात ते दरड कोसळलेली थंयच त्याच घटनास्थळाचेर मिळाले असा। जेन्ना दरड कोसळ्ळी तेन्ना दरडी बरोबर काही माती असा, ती माती जे सायडीक आशिल्ल्या गंगावळी या नदीत कोसळलेली। त्या माती बरोबरच काही जण असा ते त्या गंगावळी नदीत कोसळले आणि नंतर वाहून ते गोकर्ण हांगासर पावलेले। थंय तेंचे हे मृतदेह मिळालेले असतात। तेजात एकाच नाईक कुटुंब असा, त्या नाईक कुटुंबियांचे 5 जणांचो समावेश तेजेत असा। तसेच एक अनोळखी आणि एक चालकाचो मृतदेह तेजात मिळालो असा। या घटनेत 16 जण किरकोळ जखमी झाल्याची ही माहिती समोर येयली असा। तेजेर अंकोला हांगासर उपचार सुरू असतात। सध्या अग्निशमन दल आणि केंद्रीय पथकाकडून रेस्क्यू ऑपरेशन चालूच असा। जे बेपत्ता असा त्यांचे शोध नदीत घेवपाचो चालू असा। आयज दुपारपर्यंत थंय जी माती कोसळलेली ती माती काढून जावपाचें काम पूर्ण जावपाक शकता अशी माहिती प्रशासनान दिल्ली असा। उरवडणा खातीर प्रमोद पोंडे।